नमस्कार. सगळ्या महाराष्ट्रात कोणाचं सरकार बसणार? महाविकास आघाडीचं सरकार टिकणार की शिंदे गट भाजपसोबत जात नवं सरकार स्थापन करणार? शिंदे गट म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे म्हणतात की हीच खरी शिवसेना, त्यामुळे सरकार शिवसेनेचंच महाराष्ट्रात राहणार का हे पाहावं लागणार आणि याच्यावरच आपण बातचीत करणार आहोत. कारण कोकणातले जे दोन आमदार आहेत किंवा कोकणातले आमदार आहेत ते जो गट आहे, शिंदेचा जो गट आहे तो गट स्थापन होणार का हे ठरवणार आहे. आणि याच्याच संदर्भात बोलण्यासाठी आमच्या पॉलिटिकल ब्युरो भरतजी केसरकर माझ्यासोबत आहेत. भरतजी, ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की कोकणातले आमदार ठरवणार आहेत, कारण आपण बघतोय की आमदार जात आहेत, काही परत सुद्धा येतात. आता बघितलं तर 36-37 आमदार हे गट स्थापन करण्यासाठी लागतात, मात्र 1-2 आमदार कमी पडतात. आणि कोकणातले आमदार, विशेषतः तळ कोकणातले आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच होते, मात्र आज दीपक केसरकर असतील किंवा काल योगेश कदम असतील, कोकणातले तळ कोकणातले जे आमदार आहेत ते शिंदेच्या गटात जाऊन सामील व्हायला सुरुवात झालेली आहे. काही आमदार आहेत ते अजून वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. काय होईल? कोकणातले आमदार ठरवणार आहेत, काय होणार आहे? तुझा प्रश्न बरोबर आहे. खरं तर शिंदे गट जो मंगळवारी बाहेर पडले आणि शिंदेने एक शिवसेनेला खिंडार पाडलं आणि जे सुरतवरून गुवाहाटीला काल पहाटे गेलेले आहेत. आता मुद्दा जो आहे, शिवसेनेचे जे 56 आमदार होते यामध्ये एक आमदार जे आहेत अंधेरीचे लटके, त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने दुबईमध्ये निधन झालेलं आहे. त्यामुळे शिवसेनेकडे आता 55 आमदार आहेत आणि असं मानलं जात होतं की 17 आमदार हे शिवसेनेकडे आहेत आणि उरलेले 37 ते 38 आमदार हे एकनाथ शिंदेकडे आहेत. आता जो मुद्दा येतो, एकूण आमदारांच्या संख्येवर जे तुम्ही बाहेर पडताना गट स्थापन तुम्ही करणार आहात आणि तुम्हाला चिन्ह मिळणार आहे, त्या स्थितीसाठी सध्या झगडण्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्या गोष्टीसाठी एकनाथ शिंदेकडे असं मानलं जातं की 41 ते 42 जरी आमदार असले तरी 5 ते 7 आमदार हे अपक्ष आहेत. आणि असं मानलं जातं की 34 आमदार त्यांच्याकडे आहेत, 7 आमदार अपक्ष आहेत, म्हणजे 21 ते 8 आमदार अपक्ष आहेत, 21 ते 42 संख्या त्यांच्याकडे जातात. त्यांना हा गट स्थापन करण्यासाठी आणि शिवसेनेचं धनुष्यमान हे चिन्ह घेण्यासाठी 2 आमदारांची गरज पडते अशी माहिती समोर येते. म्हणजे 34 आमदार जे आहेत ते जर 36 झाले तर 36 जणांचा गट ते स्थापन करू शकतात आणि शिवसेनेचं चिन्ह घेऊ शकतात असं संविधानिकरित्या बोललं जातं. आता मुद्दा जो आहे 34 आमदार असल्यामुळे शिवसेनेच्या भवितव्याचा प्रश्न आहे. जर हा गट स्थापन झाला नाही तर त्या 34 आमदारांना शिवसेना व्हीप बजावून त्यांना फ्लोअर टेस्ट जेव्हा करेल, मुख्यमंत्री जर करण्याची पाळी आली, व्हीप बजावला जाईल आणि अशा वेळी विरोधात मतदान केलं म्हणून त्यांचं आमदारकी जाऊ शकते. अशा वेळी 2 आमदारांची गरज आहे गट स्थापन करण्यासाठी. दीपक केसरकर पण काल गेलेले आहे, आज गेलेले आहेत. जयस्वाल पण जे आहेत, आशिष जयस्वाल, ते पण पाहायला मिळाले. योगेश कदम पण पाहायला मिळाले. आता ठरवणार आहेत आमदार कोकणातले की हा गट स्थापन होणार की नाही. त्याचं कारण असं, 17 आमदारामध्ये जे आहेत राजापूरचे आमदार राजन साळवी हे यांनी आपली काही दिवसापूर्वी भूमिका बदललेली होती आणि त्यांनी रिफायनरीला पाठिंबा दिलेला होता. म्हणजे रिफायनरी प्रकल्प हा भाजपचा आहे, केंद्रातल्या भाजप सरकारने तो रन केलेला आहे आणि हुक ऑर हुक कोणत्या पद्धतीत रिफायनरी व्हावा ही भाजपची भूमिका असल्यामुळे आपल्या मतदारसंघातील युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, हा भाग समृद्ध झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन एक राजन साळवींनी या प्रकल्पाला पाठिंबा दिलेला पाहायला मिळतो. राहिला मुद्दा, राजन साळवींना काही अंतर्गत विरोध शिवसेनेतून होत होता, ते नाराज शिवसेनेमध्ये पाहायला मिळत होते. त्यामुळे राजन साळवी शिवसेना सोडणार अशी चर्चा होती आणि ते भाजपमध्ये डेरेदाखल होतील अशी चर्चा होती. त्यामुळे जर गेले तर राजन साळवी पण ह्या सगळ्या स्थितीमध्ये दोलायमान स्थिती बघून राजन साळवी पण शिंदे गटामध्ये उडी मारू शकतात 35 आमदार म्हणून. राहिला मुद्दा दुसरा की उदय सामंत हे मंगळवारी
ज्यावेळी हे सगळं बंड झालं तेव्हा उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसोबत पाहायला मिळाले. काल मात्र त्यांची कुठेच ते आपल्याला व्हिडिओमध्ये बघा पाहायला मिळाले नाही. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे वर्षावरून सिलिंग मार्गे जेव्हा मातोश्रीवर आले तेव्हा कुठे दिसले नाही. फक्त वैभव नाईक आणि विनायक राऊत, अनिल देसाई दिसत होते. त्यामुळे नेमके उदय सामंत कुठे आहेत हे आपल्याला समजत नाही. बरं, उदय सामंतांना आम्ही संपर्क साधण्याचा फोन केला, त्यांनी फोन उचलले नाहीत. त्यांचे पी आहेत, त्यांनी फोन उचलले नाहीत. त्यामुळे नेमका त्यांचा ठिकाणा पत्ता समजत नाही. त्यामुळे जसा आश्चर्याचा धक्का आज सकाळीच पाहायला मिळाला, काल पाहायला मिळाला की गुलाबराव पाटील रात्री दाखल झालेले होते. सदा सरवणकरांनी 21 तारीखला भूमिका माहीम मतदारसंघामध्ये शिंदेच्या विरोधात दाखवलेली होती. उद्धवजींना पाठिंबा दिलेला होता आणि काल ते रात्री दाखल झाले. आता मुद्दा राहिला, सदा सरवणकरांनी भूमिका बदलली, योगेश कदम जे मुंबईमध्ये ते उपस्थित काल शिंदे गटामध्ये काल गेलेले आहेत, गुलाबराव पाटील गेलेले आहेत, सदा सरवणकर गेलेले आहेत. आज सकाळी आमदार दीपक केसरकर पाहायला मिळाले, आशिष जसवाल पाहायला मिळाले. म्हणजे जी माहिती मिळते 34 आमदार आहेत. अशा वेळी उदय सामंतांनी जर आपली भूमिका बदलली, भविष्यातील राजकीय गोष्टीचा विचार करून 2 वर्ष राहिलेत मंत्रीपद आणि सगळे हा विचार करून उदय सामंतांनी जर भूमिका बदलली आणि उदय सामंत जर का शिंदे गटामध्ये गेले तर राजन साळवी आणि उदय सामंत असे 34 आणि 2 हे जर 2 आमदार गेले तर 36चा आकडा पूर्ण होऊ शकतो आणि शिंदे गट स्वतंत्र गट स्थापन करून या ठिकाणी आपला गट स्थापन करू शकतो. आणि अशा वेळी त्यांना कुठच्याही आमदाराला आमदारकी रद्द होण्याची भीती नसणार आहे असं वाटतंय. नक्कीच ज्या पद्धतीनं आपण बघतोय की दीपक केसरकरांचा उल्लेख तुम्ही केला किंवा जसं तुम्ही म्हटलं की उदय सामंत वेट अँड वॉचच्या भूमिकेत असं म्हणायला हरकत नाही, किंवा राजन साळवी जे आहेत ते रिफायनरीच्या मुद्द्यावर ह्या गटामध्ये सामील होऊ शकतात. मात्र ज्या पद्धतीनं पाहिलं, दीपक केसरकरांची पण काल भूमिका होती की भाजपसोबत जाण्यात हित आहे आणि हे पहिल्यापासून ते बोलत होते. ही भूमिका त्यांची जुनी होती, नवीन आहे असाही काही प्रश्न नाही. पण आज जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या बाजूला अगदी मांडीला मांडी लावून दीपक केसरकर बसलेले पाहायला मिळाले. काय संकेत आहेत या संपूर्ण फोटोमधले? क्लिअर गोष्ट आहे. जी माहिती मिळते, दीपक केसरकर दुपारनंतर हॉटेलमधून बाहेर पडले आणि ते कुठे गेले, काय झाले याची चर्चा मीडियावर सुरू झालेली होती. त्यांच्यासोबत अशी जयस्वाल होते. परंतु जी माहिती मिळाली त्या माहितीवरून असं की दीपक केसरकर मुंबईमध्ये राहतात आणि त्यांच्या सौभाग्य होती वहिनी पल्लवीताई ह्या मुंबईमध्ये, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे जी माहिती येते त्यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदेची परवानगी घेतली. त्यांना त्यांच्याशी ते बोललेले आहेत, आपण तुमच्यासोबत आहोत. त्यांनी ज्या फॉर्मॅलिटी लागणार त्या कागदावर सह्या केलेल्या आहेत आणि ते दीपक केसरकर गुवाहाटीवरून विमानाने मुंबईला रवाना झालेले आहेत, निघालेले आहेत. ते थोड्या वेळ पोहोचतील. दुसरे आशिष जयस्वाल आहेत, ते पण काही कारणाने निघाले आहेत. हे 2 आमदार जी एकनाथ शिंदे गटांसोबत आहेत आणि त्यांची परवानगी काढून ते निघालेले आहेत. त्यामुळे दीपक केसरकर हे शिंदे गटांबरोबर असतील, आशिष जयस्वाल शिंदे गटांबरोबर असतील. आता राहिला मुद्दा, दीपक केसरकर एकनाथ शिंदेचे समर्थक आहेत. उद्या भाजप जेव्हा पाठिंबा देईल, हा गट स्थापन जेव्हा केलेला असेल, 42 किंवा 43 जणांचा गट असेल. आता सूत्रांना मिळालेल्या माहितीनुसार भाजपने जो प्रस्ताव ठेवलेला आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे, तो प्रस्ताव असा आहे 8 कॅबिनेट मंत्रिपद आणि 5 राज्यमंत्री असं 13 मंत्रिपदांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. यामध्ये शिंदेंना अजून प्रस्ताव दिलेला आहे उपमुख्यमंत्रीसह 8 कॅबिनेट मंत्रिपद आणि 5 राज्यमंत्रीपद. या 8 मध्ये अर्थ जे गृह खातं जे आहे, होम मिनिस्ट्री, ते एकनाथ शिंदेकडे राहणार आणि महसूल खातं जे आहे हे भाजपकडे राहणार आहे. त्याच्यानंतर महत्वाचं खातं येतंय ते अर्थ खातं. अर्थ खातं कुठे असेल, सार्वजनिक बांधकाम कुठं खातं असेल, हे शेवटी बैठकीत ते तय करतील. पण मोठी खाती 8 कॅबिनेट मंत्रिपद ते गळ्यात पाडून घेतील
5 राज्यमंत्री. पण माझ्या मते 43 आमदारांचा जर त्यांना पाठिंबा दिला तर एकनाथ शिंदे 8 पेक्षा जास्त मंत्रिपद, 10 तरी मंत्रिपद पाडून घेतील किंवा 5, 7 ते 8 राज्यमंत्री पाडून घेतील. उपमुख्यमंत्रीपदाची पण ऑफर आहेत, उपमुख्यमंत्रीपद त्यांना मिळणं. राहिला मुद्दा दीपक केसरकर मंत्रिपद कशी जातील, तर दीपक केसरकर सिनियर मेंबर आहेत, त्यामुळे ते शिंदे गटाकडून मंत्रिपद घेतील, कॅबिनेट मंत्रिपद. याशिवाय गुलाबराव पाटलांना कॅबिनेट मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. शंभूराजे देसाई आहेत जे राज्यमंत्री, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जाण्याचे आहे. अब्दुल सत्तार आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बच्चू कडू आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेचं कॅबिनेट मंत्रिपद आलं. याशिवाय अपक्ष दोन महिला आहेत, अजून एक अपक्ष आहेत, त्यांना मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. मग ते राज्यमंत्री वगैरे देतील. संदीपान भुमरे आहेत, त्यांना मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. रायगडमधले आमदार आहेत, त्यांना पण मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. जळगावमधले जे काही मंत्री आहेत ते आता जळगावमधले गुलाबराव पाटील आले. कोल्हापूर प्रकाश आंबेडकर आहेत, त्यांना मंत्रिपद म्हणजे राज्यमंत्रीपद कसं नाही. म्हणजे जवळजवळ 15 ते 17 मंत्रिपद जातील आणि महत्वाची मंत्री. आता राहिलं पालकमंत्रीपद. दीपक केसरकर यांना जर मंत्रिपद दिलं, मग ते राज्यमंत्री असू दे की कॅबिनेट मंत्री, तर इथे पुन्हा नितेश राणे ज्येष्ठ दुसरी टर्म आहे त्यांची, भाजपचे आमदार आहेत तळकोकणातले, कणकवली मधले, ते पण मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. त्यांना कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद मिळालं तर ते पालकमंत्र्याच्या शर्यतीत आहेत. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अजून एक विचार करता मास्टर माइंड असलेले आणि ज्यांनी जिल्हा बँक अप्रत्यक्षरित्या आणण्यामध्ये मोलाचा वाटा होता ते रवींद्र चव्हाण आहेत. ते तर फडणवीसांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर एकतर ते सिंधुदुर्गाचे पालकमंत्री होऊ शकतात किंवा मागच्या वेळी रायगडचे पालकमंत्री होते, रायगड त्यांच्या ताब्यात दिलं जाऊ शकतं, कारण रायगड मोठा जिल्हा आहे. यानंतर प्रसाद लाड आहेत, प्रसाद लाड रत्नागिरीचे आताच हे झालेले आहेत, त्यामुळे प्रसाद लाडांकडे जबाबदारी येऊ शकते. 5वी आहेत प्रवीण दरेकर आहेत, प्रवीण दरेकरांचं नाव पुढे येऊ शकतं. अजून एक गोष्ट आहे की ही सगळी सत्ता आल्यानंतर 12 विधान परिषदेच्या म्हणजे राज्यपाल नियुक्त 12 आमदार भरले जाणार आहेत, पेंडिंग आहेत. तर माझ्या मते असं वाटतंय यामध्ये 12 आमदारांमध्ये 7 ते 8 किंवा 9 किंवा 10 असतील हे आमदार फडणवीस आपल्या कोट्यातून भरतील. एका दुसरा आमदार शिंदे गटाला जे कोण राहिले असतील अजून काही मातब्बर कार्यकर्ते त्यांना जाऊ शकतं. आणि मला असं वाटतंय की निलेश राणेंची पण वर्णी लागण्याची शक्यता वाटते. त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, 5 वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. निलेश राणेंना विधान परिषदेवर घेऊन त्यांनाही मंत्रिपद देऊन त्यांना पण कोकणात ताकद वाढू शकतं. त्यांना राज्यमंत्रीपद किंवा कॅबिनेट मंत्रीपद देऊन त्यांना सिंधुदुर्गच्या पालकमंत्रीच्या रेसमध्ये तेही होऊ शकतात. म्हणजे हे सगळं होत असताना दीपक केसरकर याला पुन्हा मंत्री झाल्यानंतर संघर्षाची गोष्टीकडे दुसरे जातात, मग ते रोटेशन पद्धत होईल. इकडे समजा शिंदे गटाला दिली सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद, तर रत्नागिरीला भाजप असेल, पुन्हा किंवा इकडे भाजपला दिली तर तिकडे शिंदे गट असेल, असा मी रोटेशन पद्धत ज्या त्यांच्या काही फॉर्मॅलिटीज ठरलेल्या असतील. 100% नक्कीच. याच मुद्द्यावर मी तुम्हाला तो प्रश्न विचारतो की रविवारी शपथविधी होईल, महाराष्ट्रात नवं सरकार येईल, अशा बातम्या आहेत, अशा अपडेट आहेत, सूत्रांकडून माहिती समोर येते. काय सांगाल, कशा पद्धतीची प्रोसेस असेल? कारण राज्यपाल पॉझिटिव्ह आहेत, उद्धव ठाकरे सुद्धा सांगतात की आपण कोरोना बाधित आहे. मग काय प्रोसेस असणार आहे? उद्धव ठाकरे स्वतः राजीनामा देतील का, की त्यांच्यावर अविश्वास ठराव आणला जाईल, किंवा जो शिंदे गट आहे जर त्यांना बहुमत तेवढं साधता नाही आलं, गट स्थापन नाही करता आला, कारण हे सांगतायत 21 आमदार आमच्या संपर्कात आहेत, काहीही होऊ शकतं. कशी असेल स्थिती? रविवारपर्यंत महाराष्ट्रात काय होईल? कारण अजून 2 दिवस शिल्लक आहेत. आज गुरुवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार
माझ्या मते रविवारी 11 ते 11:30 दरम्यान शपथविधी नाही झालं तर सोमवारी 100% होण्याची शक्यता आहे. 11 ते 11:30 मध्ये, किंवा फडणवीस वेट आणि वॉचिक बघतील. आता फडणवीस, आता जी मोठी बातमी आहे ती फडणवीस दिल्लीला रवाना झालेले आहेत. भाजपच्या गोटातून हालचाली सुरू झालेल्या आहेत. जे पी नड्डाने बोलवलेले आहे त्यांना, ते अमित शहाशी बोलतील. एकंदर रचना असेल मंत्रिमंडळाची कसे असेल ती वरिष्ठांचं त्या मार्गदर्शन घेतील. आणि फडणवीसांनी ज्या 2 मॅच 2020 सारख्या जिंकल्या, एक राज्यसभेची 4 सीटची आणि कालची 5 विधान परिषदेची, त्यामुळे सगळे अधिकार जे आहेत वरिष्ठ लेवल म्हणजे दिल्ली फडणवीसांवर बहुत जाम खुश आहे. आता फडणवीसच निर्णय घेतील कोणाला मंत्रिपद द्यावं काय. फक्त ज्या वाटाघाटी आहेत हा तह आहे तह. कारण भविष्यामध्ये ज्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर देऊन जी शिवसेना अधिकृत म्हणून भाजप जाईल उद्या, त्यामुळे भविष्यामध्ये जी जबाबदारी आहे ती भाजप झटकणार नाही. त्यांच्यामध्ये बोलणी झाली असेल येत्या 42 किंवा 43 किंवा 50 जण लोक येतील, त्यांना मतदारसंघ ते सोडले पाहिजेत. भाजपच्या बाजूच्या ठिकाणी भाजप लढणार आहे. अजून काही उद्या येणारे असतील, कारण बरेच आमदार काटावर आहेत. हे बघितल्यानंतर अजून उड्या मारणारे असणार आमदार. मग त्या समर्थकांना हे सगळं देण्यासाठी भाजपने भूमिका घेतलेली आहे. भाजपचा पाठिंबा. आता राहिला मुद्दा की शपथविधी होणार आहे का. 100% शपथविधी होणार आहे सरकार कोण. पण आता त्याला जी राज्यपाल कोश्यारी, भगतसिंग कोश्यारी कोरोनाबाधित असल्यामुळे केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे. केंद्र गोव्याचे राज्यपाल आहे, त्यांच्याकडे प्रभारी चार्ज देऊ शकतात महाराष्ट्राचा. आणि अशी चर्चा आहे की गुवाहाटीवरून विशेष चार्टर विमानाने शिंदे गोव्यामध्ये दाखल होतील. तिथे घटस्थापनेचं पत्र देईल आणि समर्थनाचं पत्र दिले जाईल. आणि जर का ह्यांच्या समर्थनाचं पंचायतचं पत्र झालं आणि इकडे 106 आणि 7 113 भाजपची सदस्य संख्या आहे, 113 आणि 45 विचार केला तर 168-70 पर्यंत जाते. आणि हे अल्पमतात सरकार आलेले असेल. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे स्वतःहूनच आपला राजीनामा देतील किंवा राजीनामा ते देतील किंवा ते शरद पवारांशी चर्चा करतील किंवा काँग्रेसशी चर्चा करतील आणि हे सगळं ते स्वतः राजीनामा देतील किंवा राज्यपालांना एक स्वतःचा एक अधिकार असतो. हे सगळं बघितल्यानंतर ते मुख्यमंत्र्यांना सांगू शकतात की तुम्ही फ्लोअर टेस्ट करा. त्यासाठी 5, 7 किंवा 10 दिवसाची मुदत दिली जाते आणि त्यामध्ये ते बहुमतासाठी विशेष अधिवेशन बोलवलं जाईल आणि यावेळी ते सरकार पडेल किंवा ते त्याआधीच राजीनामा देतील. परंतु एकंदर विचार करता आज घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्या मी तुला नक्कीच माझा प्रश्न हाच आहे की आताच्या लेटेस्ट अपडेट आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा एक व्हिडिओ आपण पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये ते भाजपबद्दल चांगलं बोलताना दिसतात किंवा भाजप फेवरमधली त्यांची जी भूमिका आहे ती दिसते. शरद पवार जे चाणक्य मानले जातात, ज्यांनी मागच्या वेळी अगदी फडणवीसांना अगदी आपला पुतण्या असणारा अजित पवार जाऊन जे काही झालं म्हणजे अगदी काही तासात सरकार कोसळलं होतं. पुन्हा आता ताक सुद्धा फडणवीस फुंकून पितीन असं म्हणायला हरकत नाही. तर ज्या पद्धतीनं शरद पवार सांगतायत की त्यांना विश्वास आहे की जे आमदार शिवसेनेचे गेलेत ते पुन्हा येतील असं ते म्हणतायत. आणि एकीकडे एकनाथ शिंदे दावा करतात की जे 42-43 आमदार त्यांच्या समोर आहेत त्यांना मार्गदर्शन करताना भाजपबद्दल ते चांगलं बोलतात किंवा पाकिस्तानबद्दलची घेतलेल्या भूमिकेबद्दल सुद्धा ते उल्लेख करतात, हिंदुत्वाचा ते उल्लेख करतात. त्यामुळे याकडे तुम्ही कसं पाहताय, याचा काय परिणाम होऊ शकतो? सध्या शिंदे गटाची धडपड चालू आहे ती शिवसेना हायजॅक करणे. हायजॅक करताना गट स्थापन करणे, शिवसेनेचं चिन्ह मिळवणे. आणि शिंदे गट हेच, एकनाथ शिंदे हेच सांगतायत की खरी सेना जी आहे ही आपली सेना आहे. आम्ही शिवसेना सोडली नाही. आम्ही बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आम्ही गद्दारी करणार नाही, आम्ही दुसऱ्या पक्षात जाणार नाही, आम्ही भाजपमध्ये जाणार असल्याचं म्हणणं आहे. त्यांची जी मागणी होती की हे सरकार चुकीच्या पद्धतीने आलं, काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी करून सत्तेत येणं चुकीचं होतं, कारण हिंदुत्वाचा मुद्दा हा धुळीस मिळवला गेला असा त्यांचा आरोप होता. त्यामुळे त्यांचं स्पष्ट मत आहे की ह्या सरकारवर, जे सरकारला महाराष्ट्र विकास आघाडी सरकार आहे त्याच्यातून तुम्ही बाहेर पडा आणि तुम्ही भाजपची हातमिळवणी करा, फडणवीसांना मुख्यमंत्री करा. मला मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्रीपद नाही, मंत्रीपद दिलं तरी चालेल. आणि ही त्यांच्या मागणीला आता सगळेच आमदार जोर म्हणजे काल मुख्यमंत्र्यांनी आव्हान केल्यानंतर आज 5 आमदार पुन्हा गेले, अपक्ष 3 गेले, 8 जण गेले. राहिला मुद्दा हे सगळं करत असताना
बहुमताच्या दृष्टीने मला असं वाटतंय एकनाथ शिंदे आपला गट स्थापन करतील 43 किंवा 45 जणांचा आणि ते भाजपमध्ये विलीन करणार नाहीत. तो त्यांचा स्वतंत्र गट असेल. शिवसेना म्हणजे शिंदे शिवसेना आपण म्हणतो की शिवसेना एक नाव असेल आणि त्याला पाठीपुढे काहीतरी नाव दिलं असेल आणि तो शिवसेना आणि शिंदे शिवसेना याच्यामध्ये संघर्ष चालू आहे. याच मुद्द्यावर मी येतोय. शिवसेना आणि शिंदेसेना किंवा ती शिवसेना म्हणजे समजा गट त्यांनी स्थापन केला, ते दावा करणार आहेत की हीच खरी शिवसेना. उद्धव ठाकरेंबरोबर काही आमदार आहेत, ती शिवसेना असेल. समजा विरोधी बाकावर बसायला लागलं तर राज्यामध्ये एक शिवसेना सत्तेवर आणि दुसरी शिवसेना विरोधात हे चित्र दिसू शकतं का? 100%. हे गट स्थापन करून काय भूमिका घेणार आहेत? आम्ही शिवसेना सोडलेली नाही, आम्ही ओरिजिनल शिवसेना आहे. सत्तेमध्ये आले 43 किंवा 45 जण घेऊन आले आणि भाजपचे 115 13 ते 15 तरी 170 झाले. 170 150 आणि 60 160 संख्या झाली 15 त्यातले तर. बरोबर ना? मग अशा वेळी दुसऱ्या बाजूने 118 ते 120 आहेत. 128 पवारांनी म्हटलं आता आमदार मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आमदार आहेत विधान परिषदेचे, ते तुम्हाला विधान परिषदेमध्ये पाहायला मिळतील. आता यानंतर विरोधी पक्षामध्ये गटामध्ये बसताना विरोधी पक्षामध्ये 55 आमदार 54 आमदार राष्ट्रवादीचे आहेत. राष्ट्रवादीचा विरोधी पक्ष नेते असणार मध्ये अजितदादा असू शकतील. काँग्रेस 2 नंबरला आहे आणि शिवसेना म्हणजे जो विरोधी शिवसेना असेल ती 17 किंवा 20 वर असेल. हा तिसरा छोटा पक्ष असेल. हा संघर्ष जो आहे हा सभागृहामध्ये पाहायला मिळेल. सभागृहात नाही, रस्त्यावर सुद्धा रस्त्यावरचा संघर्ष आहे. पण ज्या पद्धतीनं जे शिवसैनिक आहेत कडवं आव्हान देत आहेत, या नेत्यांना जे आमदार आज स्थिती जातील, आपणच शिवसेना आहे म्हणून सांगतील, परंतु भविष्यात यांना फिरताना किंवा मतदारसंघात उतरताना सुद्धा कठीण होणार आहे. आणि जी परिस्थिती आहे, कारण ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की काही कडवट शिवसैनिक आहेत ते सांगतात जे आमदार फुटून गेले किंवा फुटून गेले म्हणण्यापेक्षा जे तिथे गेले, जे ठाकरेंना सोडून गेले, कारण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि ठाकरेंचा सुपुत्र असणारे उद्धव ठाकरे ती शिवसेना सांभाळत असताना जर अशा पद्धतीनं दुसरा शिवसेनेचा गट म्हणजे शिवसेना सत्तेत आणि शिवसेना विरोधात असं जर महाराष्ट्रात चित्र झालं तर रस्त्यावर संघर्ष मोठ्या प्रमाणात दिसेल. या आमदारांना या मंत्र्यांना फिरताना सुद्धा नामुष्कील किंवा जो संघर्ष आहे दोघांमधला तो वाढत जाईल. त्यावर तुमचा काय निष्कर्ष आहे? अगदी बरोबर आहे तुझं. संघर्ष हा अटळ आहे. जे सत्तेमधील शिवसेना असेल या आता जे शिंदे सेना ज्याला आपण म्हणतो तो गट तो सत्तेमध्ये असणार आहे. याच्या विरुद्ध जे काय आमदार 15, 17, 20 जे आमदार 22 काय राहतील ते विरोधी गटामध्ये असतील. आणि जेव्हा हे 43 अपक्षांचं सोडून द्यायचं 16वर निवडून आले, 34 किंवा 36 किंवा 37 शिवसेनेचे आमदार आपल्या मतदारसंघामध्ये जातील. ह्याच्यातले काय भले 10-15 मंत्री झाल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये जातील, तेव्हा हा संघर्ष अटळ आहे. याचं उदाहरण बघितलं सदा सरवणकरांच्या बाबतीत 21 तारीखला सदा सरवणकरांनी भूमिका घेतलेली, आज वेगळी भूमिका घेतल्यानंतर सरवणकरांच्या बाबतीत निदर्शनं झाली. अक्षरशः जे शब्द बोलले गेले ते आता इथे आपण मध्ये बोलू शकत नाही. सगळीकडे आहे. आज दीपक केसरकरांच्या बाबतीत पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय पाहायला मिळाले कुरबुरी, ते सगळीकडे. मग अकोल्यामध्ये पण पाहायला मिळाले, याच्यानंतर तुमच्या जळगावमध्ये पण पाहायला मिळाले. हे सगळीकडे संघर्ष. कारण गेलाय तो कोण गेलाय? आमदार गेलाय, नेता गेलाय, कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी, मग तो शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, शहराध्यक्ष असेल, उपशहराध्यक्ष, हे सगळे तिथेच आहेत. तालुका अध्यक्ष तिथे आहे, जिल्हा प्रमुख तिथे आहे, तालुका प्रमुख तिथे, हे कुठे ढळले नाहीयेत. आणि आता होते कसं, हे दुसरीकडे गेलेले आहेत, त्यामुळे जे इच्छुक होते ते पुढे आलेले आहेत, त्यांना पेस मिळालेला आहे. नक्कीच. त्यामुळे हा संघर्ष आहे, हा संघर्ष 100% जो आहे हा संघर्ष पाहायला मिळेल की नाही? नक्कीच. बरं, जे ज्या पद्धतीनं आपण विश्लेषण केलं आणि निष्कर्ष सांगितले, अगदी मला म्हणावं असं वाटतं की शिवसेनेमध्ये म्हणजे कडवट शिवसैनिक उद्धव ठाकरेंबरोबर आहेत, मात्र जे शिवसेनेतले काही नेते आहेत किंवा जे कडवट सुद्धा आहेत, कोणता झेंडा घेऊ हाती अशी परिस्थिती झाली आहे. मात्र झेंडा हा शिवसेनेचाच आहे आणि भगवाच आहे अशी स्थिती आज राज्यभरात निर्माण झालेली आहे. आणि जसं तुम्ही म्हटलं की रविवारी आपल्याला कदाचित नवं सरकार महाराष्ट्रात दिसेल आणि भाजपकडनं सुद्धा उद्या राज्यभरात
होम हवन केलं जाणार आहे की देवेंद्र फडणवीस हा मुद्दा आहे. आता जी माहिती सावंतवाडी मधून सावंतवाडी संजू परब असतील किंवा तिथले शहरातील अजय गोंदावळे त्याचे पण मेसेज पाहायला मिळाले मला की उद्या सावंतवाडीमध्ये संजू परब आणि अजय गोंदावळे यांच्या नेतृत्वात होम हवन करतायत. जिल्हाध्यक्ष राजन तेली कणकवलीमध्ये करतायत. त्यांच्या सोशल मीडियाचे राज्यभरात ही सगळी गोष्टी सावंत यांच्या सगळीकडे होम हवन करतात. शेवटी मूळ जातं हिंदुत्वाकडेच, कारण हिंदुत्ववादी जो विचार आहे तो यज्ञ आहे किंवा धार्मिक. तुझ्या विनायक लक्षात आला असेल, आता जो एक व्हिडिओ व्हायरल झालाय त्या गुवाहाटीमधल्या हॉटेलचा, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे बसलेले आहेत आणि सगळ्या आमदारांना जे 35, 40, 42 आमदारांना ते सांगतायत की भाजप आपल्या पाठीशी आहे, आपल्याला मोठी शक्ती आहे, घाबरण्याचं कारण काय नाही. कारण याचं मोदीने पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे, अतिरेक्यांना कंठस्नान घातलेलं आहे. त्यामुळे आपला हिंदुत्वाचा मुद्दा ज्या मुद्द्यासाठी आपण मांडतोय तो हिंदुत्वाचा मुद्दा आपण घेऊन पुढे जायचा आहे. त्यामुळे हे सगळं होणार आहे. आता मुद्दा तू मगाशी सांगितलेला संघर्ष, या संघर्षामध्ये नारायणाने 2005 मध्ये शिवसेना सोडलेली होती. आता राणे भाजपमध्ये आहेत, तर केंद्रीय मंत्रीपद आहे त्यांना. अशा वेळी राणे यांना शिंदे गटाला प्रोत्साहन देणार आहेत. राणे जे कार्यकर्ते असतील ते सपोर्टला उतरताना पाहायला मिळतील, राणे उतरणार आहेत. राहिला मुद्दा सरकारच्या बाबतीत, फडणवीस हुशार आहेत. 2 वर्ष त्यांना सत्ता स्थापन करून सत्ता उपभोगल्यानंतर पुन्हा जेव्हा 2024 मध्ये त्यांना निवडून जायचं आहे तेव्हा त्यांना ह्याच शिवसेनेची म्हणजे एकनाथ शिंदे सेनेची गरज भासणार आहे. कारण मोदींनी मिशन 48 महाराष्ट्रामध्ये घेतलेलं आहे आणि नारायण राणेंनी म्हटलंय की आम्ही 400+ मिशन घेतलंय 2024 मध्ये. आणि ह्या येताना आता एक लेटेस्ट बातमी येते, आज ज्या घडामोडी घडल्या, काँग्रेसची भूमिका संजय राऊतांनी असं म्हटलं की आम्ही आघाडीतून बाहेर पडतो. त्याच्यावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी नाराज झालेले आहे आणि त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. आणि आता राष्ट्रवादीची भूमिका अशी कानावर येते की राष्ट्रवादीची भूमिका अशी आहे, काही करून आपण सत्तेच्या दिशेने गेलं पाहिजे असे चाहूल ऐकायला मिळते. त्यामुळे राष्ट्रवादी उद्या म्हणेल का आम्ही पण भाजपसोबत जाऊया, भाजपसोबत जाऊया, भाजप आणि राष्ट्रवादीची युती, पण असं होणार नाही. कारण हे ऑपरेशन लोटस जर मानले त्याला निश्चितच 2 वर्ष चालू आहे. आणि आता अशा वेळी जो बॅकिंग दिलेला आहे एकनाथ शिंदेना भाजपने, त्यामुळे निर्णायक आलेला आहे. काही मीडियावर चालू आहे की 3 तारीखला शपथविधी होईल. फडणवीस किंवा भाजपचा कुठचाही कार्यकर्ता या संदर्भात बोलत नाहीयेत. आम्ही नितेश राणेंशी पण संपर्क साधलेला होता. आज त्यांचा वाढदिवस होता, त्यांना फडणवीसांनी नितेश राणेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि अशा वेळी फडणवीस योग्य निर्णय घेतील आणि टप्प्यामध्ये सत्ता दिसल्यानंतर ते दावा करतील. राहिला मुद्दा दीपक केसरकर आणि राणेंच्या वादातला, तर फडणवीस आणि दीपक केसरकर यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे भविष्यात दीपक केसरकर म्हणजे शिवसेना भाजप ही जी शिंदे सेना आणि भाजप एकत्र आल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा संघर्ष जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपंचायत, नगरपालिका याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दिसेल, यात वाद नाहीये. नक्कीच भरत जी, आपण अगदी विश्लेषण मोठ्या प्रमाणात केलं आणि नक्कीच सगळ्यांचं लक्ष लागलंय की महाराष्ट्रात आता सरकार कोणाचं येणार. ज्या अपडेट्स आहेत आपण गेले 3 दिवस पाहतोय की सातत्यानं कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून कोकणातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील घडामोडींकडे आमचं लक्ष आहे आणि संपूर्ण ज्या अपडेट्स आहेत त्या सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आजही आपलं लक्ष अगदी रात्रभर सुद्धा काही घटना होण्याची शक्यता आहे. काही आमदार हे शिंदे गटाला जाऊन मिळण्याची शक्यता आहे किंवा ज्या पद्धतीनं संजय राऊतांनी दावा केला की 24 तासाच्या आत पुन्हा या, आपण विचार करू, चर्चा करू आणि चर्चेअंती निर्णय घेऊ. त्यामुळे सगळे नेते अगदी त्यांना पुन्हा बोलवत आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रात नेमकं काय होणार आहे, महाराष्ट्रात सरकार कोणाचं बसणार आहे हे येत्या काळातच आपल्याला पाहायला मिळणार आणि प्रत्येक क्षणोक्षणाच्या अपडेट ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तुर्तास धन्यवाद.